चला मेरा स्टेशन। सो फाइनली इट्स एंड ऑफ एन इंजिनियरिंग जर्नी। सो थोडं चांगलं पण वाटतंय आणि थोडं वाईट पण वाटतंय। चांगलं यासाठी वाटतंय की या ऑनलाईन एज्युकेशनचा कंटाळा आला होता, कधी इंजिनिअरिंग होईल असं वाटत होतं त्या कंटाळा आल्यामुळे। आणि वाईट ठेवायचं वाटतंय की इंजिनिअरिंग जर्नी संपली आता आपली, आणि इथून पुढे म्हणतात की ते खऱ्या जगात पाऊल ठेवलं तसं झालंय आता। सो आता ब्लॉगचं टायटल बघितलं असेलच तुम्ही, कुठे जाणार आहे ते। आणि सो आता त्याची तयारी करतो। सो फायनली आता मी सांगलीत आलेलो आहे आणि आश्रद घ्यायला आया मला सगळ्यांना, सगळ्यांना सोडणार आहे। तो आकाश आहे इथं, अनुज आणि आश्रद पुढा येत, आणि पंकजच्या घरी आलोय, अजून तो घरात बाहेर ना। चला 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 मेरा स्टेशन। पंकज बापर यांचे आगमन। अरे केवढी की बॅग घेतली त्यानं, इकडनं मागणे। अरे असे ते काका फायनल आम्ही आलो मिरज स्टँडला। याला काय घेते, चला फिलिंग एक्साइटेड। फायनल आम्ही चढलो आहे ट्रेन मध्ये। रात्रीच्या तर 10:56 झालेले आहेत, सगळी आकाशला झोप आल्या म्हणून सगळ्यांना वेगळे वेगळे बसायला लागतंय। मारकायस म्हणून सोडतो चल, आदित्य मेहनत केला असत लागायला लगेच। नाही तर रात्रीचे 1:38 झाल्यात आणि आम्ही अजून सगळी गेमच खेळत बसलोय। बाकी काय आकाशला खायला लागते सारखं, रात्रभर खात बसलाय तो। आता पहाटेचे 3:30 वाजलेत आणि आम्ही आता पुणे जंक्शनवर आलेलो आहे आणि आम्ही तिघेच आहे जागा आहे आणि बाकीचे तिघं अजून झोपेतच आहेत। सो आता चहा पाण्याचं काहीतरी बघतो आणि मुंबईत जाऊन खायचं आहेच, आता इथं पण जरा काहीतरी खातो। आता सकाळच्या 7:30 वाजल्यात आणि आम्ही आता दादर स्टेशनला उतरलो आहे आणि आता आमच्या बॅग आम्ही क्लॉक रूमला ठेवायचं आहे आणि आम्ही नाश्त्याला आणि जेवायला फिरायला जात आहे, कारण आमची पुढची जोधपूरची ट्रेन 3 आहे। सो एवढा वेळ भीतं बसण्यापेक्षा आम्ही फिरून येतो। आम्ही आता शिवाजी पार्कला आलेलो आहे फिरायला आणि आता इथून पुढे जवळच बीच आहे, आता ते बीचवर निघालो आहे। मी शुभ्या इथं वेट करत असतो, बाकी तिथे फोटो काढायला लागले आहेत, अजून आलेलेच नाही ते, आणि रात्रभर झोपलेलंच नाही, त्यामुळे आता जाम झोप यायला लागलं सगळ्यांना। आता बीचवर जाऊन झोपणार असं वाटायला। आणि सो आत्ता दुपारचे 3 वाजले आहेत आणि फायनली आम्ही आमच्या जोधपूरच्या ट्रेनमध्ये बसलेलो आहे आणि आता RTPCR चेक होईल, आमचे निगेटिव्ह आहेत आणि आता सफरची सुरुवात झालेलीच आहे। फायनली वो घडी आ गई है आणि आम्ही आमच्या ट्रेनचा प्रवास जोधपूरचा चालू केला आहे। फीलिंग व्हेरी एक्साइटेड, आता बघू कसं कसं काय काय होतंय। उद्या सकाळी 8 पोहोचणार आहे मी आणि 18 प्रवास करायचा आहे आम्हाला, कसं करणार माहीत नाही। काल रात्र तर विदाऊट झोपच काढली आहे मी, गेम खेळत बस काहीतरी खा आणि असेच। तर आता त्यांनी स्टार्ट होत आहे। आता संध्याकाळी 5:30 वाजलेत आणि आम्ही आता सुरतला पोहोचलेलो आहे, अजून भरपूर मोठी जर्नी बाकी आहे। आमची
तर रात्रीचे 11 वाजलेत आणि आम्ही अहमदाबादला पोचलेलो आहे. इथे काय इथे पण भरपूर गर्दी आहेच. कधी इथं सकाळचे 8 वाजत असं झाले, कधी जोधपूरला पोचेल असं झाले. आता ट्रेनचा प्रवास तर कंटाळ्यासारखं झाले, कारण खायला पण काही मिळणं झाले आणि वेगवेगळे पदार्थ पण काय मिळणार. सो बघू आता काय झोपायचं. हे सँडविच घेतलंय ते खायचं, घरात ना आणलेलं एवढं पडले, त्यातून काही खाल्लेलंच नाही. सो आता खायचं आणि लाईट. आता जोधपूरलाच गेला बहुतेक ब्लॉग करेन मी. फायनली जोधपूर मध्ये आलेलो आहे. आठ तासाच्या प्रवासानंतर फायनली जोधपूर मध्ये आलो आहे. इथे पण गर्दी भरपूर आहे. आता हॉटेल मध्ये जाणार आणि हा व्लॉग मी तिथे संपवणार आहे आणि हॉटेलच्या नंतरचा पुढचा व्लॉग दुसरा असणार आहे. तो बघा नक्की. त्यांच्या बाहेरून रिक्षा केलाय हॉटेलला जायला आणि आम्ही तिकडे बसले रिक्षात. एक्साइटेड प्रो मॅक्स. तर वातावरण एकदम भारी आहे. शिवतरेस वाटते आल्यावर चांगलं वाटतं. इथं गर्मी खूप आहे. गर्मी खूप बहुत आहे. आज थंड आहे. म्हणजे तुला कसं वाटते आल्यावर? फिलिंग मस्त वाटतंय. फिलिंग मस्त आहे. भारी भारी आहे सगळं. म्हणजे सगळ्या गल्ली गल्लीतनं फिरायला लागलोय मी. आमच्या हॉटेल गल्लीत आहे कुठल्या तरी कोपऱ्यात असे. फायनली आम्ही हॉटेलमध्ये आलेलो आहे. हॉटेलचा व्यवसाय एक डबल बेड आहे आणि एक सिंगल बेड आहे. टॉयलेट एकदम भारीच आहे, तेव्हा काही टेन्शन नाही. सो आता हा व्लॉग मी इथेच संपवतो. व्लॉग आवडला असेल लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि पुढचा व्लॉग नक्की बघा. इथनं पुढे सगळे व्लॉग भारीच असणार आहेत. आणि आता मी जाणार आहे फिरायला. Goodbye.